सावंतवाडीतल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मतमोजणीस प्रारंभ झाला आहे आणि पहिला निकाल जो आहे तो माडखोल जिल्हा परिषदमधनं समोर आलेला आहे। माडखोलमधनं जिल्हा परिषदेसाठी अपक्ष उमेदवार शिवानी नाईक जे आहेत त्यांना 4327 मतं, तर भाजपच्या सुप्रिया मडगावकर यांना 3480 मतं पडलीत। पंचायत समितीतनं प्रथमेश सावंत अपक्ष यांना 2613, तर शिवसेनेचे रमाकांत राऊळ यांना 1414। माडखोलमधनं अपक्ष अवनी राऊळ यांना 1920, तर भाजपच्या अनिता राऊळ यांना 1216 एवढी मतं पडलीत। महायुतीला पहिलाच मोठा धक्का सावंतवाडीत पाहायला मिळतोय। भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार आणि उभाटा शिवसेनेचे उमेदवार सगळ्यांचं पानिपत हे माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघात झालेलं पाहायला मिळतंय। माडखोलमध्ये तीनही अपक्षांनी वेगळ्या पद्धतीनं विजय इथे प्राप्त केलेला आहे। त्यांच्या मागे अदृश्य शक्ती असल्याचंही बोललं जात होतं। अपक्षांच्या मागे या तालुक्यामध्ये अदृश्य शक्तीचा हा विजय असल्याचं बोललं जातं। भाजपसाठी, शिवसेनेसाठी, महायुतीसाठी पहिलाच हा खूप मोठा धक्का या ठिकाणी मानला जात आहे। आंबोलीचं मतदारसंघाचा आता मतमोजणी आहे ती सुरू झालेली आहे। काही वेळात उर्वरित मतदारसंघाची जवळपास जे 8 आहेत जिल्हा परिषदचे मतदारसंघ त्यांची आणि 17 पंचायत समिती मतदारसंघांची मतमोजणी आहे ती आपल्याला कळणार आहे, निकाल त्याचा कळणार आहे। यापूर्वी पाहिलं तर बांदा जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य प्रमोद कामत असतील आणि शेर्लेचे पंचायत समिती सदस्य महेश दुरी असतील भाजपचे, हे दोन्ही बिनविरोध ठरलेत। मात्र माडखोलमध्ये महायुतीला, भाजपला मोठा धक्का या ठिकाणी पाहायला मिळतोय। अपक्षांकडनं मोठमोठे गार केले, गंमतमध्ये अशा पद्धतीच्या घोषणा देत विजयाचा जल्लोष या ठिकाणी साजरा केलेला पाहायला मिळतोय।